तर काहीतरी वेगळं खायचं असेल तर शेजवान राईस नक्की ट्राय करून बघा। बनवायला अगदी सोपा आहे आणि खायला अगदी टेस्टी लागतो। तर आज आपण बनवतोय शेजवान फ्राईड राईस। तर अगदी सोप्या पद्धतीने आज आपण हा फ्राईड राईस बनवणार आहोत। त्याचबरोबर खानपanofindia या चॅनलमध्ये मी सायली तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते। तर फ्राईड राईस कसा बनवायचा ते आपण बघूया। चला तर मग सुरुवात करूया। त्यासाठी सगळ्यात अगोदर 10 मिनिटभर आपल्याला बासमती तांदूळ अशा प्रकारे भिजवत ठेवायचा आहे। आता तांदूळ भिजतोय तोपर्यंत भाज्या बघूयात कुठल्या कुठल्या लागतील ते। त्यासाठी घेतले हिरवे मटार, बारीक चिरलेला गाजर, त्यानंतर घेतली बारीक चिरलेली कांद्याची पात, बारीक चिरलेला कोबी, नंतर घेतले बारीक चिरलेली शिमला मिरची अशा आकारात कापून घ्या। त्यानंतर बारीक चिरलेली कमी तिखट असलेली मिरची आणि बारीक चिरलेला लसूण, त्यासोबतच आपल्याला लागणार आहे बारीक चिरलेला कांदा। तर आता या सगळ्या भाज्या घेतल्यात आपण। त्याआधी आपण भात शिजवून घेऊ। तर भात शिजवण्यासाठी आधी आपल्याला एका कढईत पाणी गरम करून घ्यायचे। पाणी गरम झालं, पाणी उकळायला लागलं की आपण जो भिजवलेला तांदूळ होता तो स्वच्छ धुवून घ्यायचा आणि या पाण्यामध्ये टाकून द्यायचा। तर तांदूळ टाकताना पाणी उकळतं हवं, म्हणजे काय होतं तांदूळ पटकन शिजतो, भात पटकन तयार होतो आणि मोकळा सळसळीत असा तांदूळ आपला होतो। वरतून मीठ टाकून घेते। तर मी इथे चवीनुसार मीठ टाकते। 1 चमचाभर मीठ टाकून घेतलंय। मीठ छान मिक्स करून घेऊया आणि हा तांदूळ आपल्याला 10 मिनिटं उकळून घ्यायचा आहे। आता 10 मिनिटांनंतर तांदूळ झालेला आहे। मी आता एका भांड्यात तो काढून घेते आणि पाणी खाली जातंय, वरती चाळणी ठेवली आणि आपला जो भात तयार झालाय आता तो वरती टाकून घेते। तर आपला भात तयार झाला। आता आपण फोडणी करूया। त्यासाठी एका कढईमध्ये मी साधारणतः 2 छोटे चमचे तेल टाकून घेते। कढई आधी एकदम छान गरम करून घ्यायची, म्हणजे ज्या भाज्यांना स्मोकी फ्लेवर येतो। वरतून टाकलाय बारीक चिरलेला लसूण, तर त्यानंतर टाकूया बारीक चिरलेला कांदा। तर साधारणतः अर्धी वाटी कांदा टाकलाय बारीक चिरलेला, कारण आपण कांद्याची पात सुद्धा टाकणार आहोत। वरतून बारीक चिरलेला गाजर सुद्धा घातला आहे। तर ह्या सगळ्या भाज्या मिक्स करून घ्यायच्या। त्याआधी आपण टाकूया बारीक चिरलेली ती कमी तिखट असलेली मिरची। तुम्ही जर तिखट मिरची वापरणार असाल तर अगदी कमी टाका। बारीक चिरलेली शिमला मिरची। हे सगळ्या भाज्या एकत्र करून घेऊया आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, म्हणजे एक स्मोकी फ्लेवर येतो। लो करू नका। वरतून हिरवे मटार घालायचे आहेत। हिरवे मटार ऑप्शनल आहेत, तुम्हाला आवडत असतील तर घाला, नाहीतर स्किप केले तरी सुद्धा चालतील। सगळ्या भाज्या जास्त शिजवायच्या नाही आहेत, थोडं कच्चापणा असू द्यायचा आहे, म्हणून मीठ अजिबात टाकायचं नाही। त्यानंतर आपण घालणार आहोत बारीक चिरलेली कांद्याची पात। तर कांद्याची पात शेवटी टाका, म्हणजे ती काय होतं जास्त शिजत नाही आणि त्याचा एक कच्चेपणाचा जो फ्लेवर असतो तो शेजवान राईसमध्ये खूप छान लागतो। वरतून बारीक चिरलेला कोबी सुद्धा टाकला आहे। तर सगळ्या भाज्यांचं प्रमाण अर्धी वाटीच्या प्रमाणात घेतलं आहे आणि सगळ्या भाज्या बारीक कापून घ्या, म्हणजे त्या दिसायला भातात एकदम उठून दिसतात आणि टेस्टीसुद्धा लागतातच। तर सगळ्या भाज्या एकत्र झाल्यात। ह्या 1-2-3 मिनटं मस्त परतवून घ्यायच्या आणि त्यानंतर आपण घालणार आहोत जो आपण तांदूळ शिजवून घेतला आहे, भात शिजवून घेतला आहे तो घालूया। तर भात आधी भाज्यांसोबत असाच मिक्स करून घ्यायचा आणि त्यानंतर आपण यात घालणार आहोत मसाला। तर इथे मी शेजवान फ्राईड राईसचा मसाला वापरते आहे। तुम्ही कुठलाही मसाला वापरा। मसाला नसेल वापरायचा तर घरचंच लाल तिखट आणि गरम मसाला घातला, वरतून थोडंसं मीठ घातलं तरीसुद्धा चालेल। ह्या मसाल्यामध्येच मीठ असतं, त्यामुळे मी मीठ अजिबात घातलं नाही आहे, पण तुम्ही जर घरचे मसाले वापराल तर मीठ अवश्य घाला। तर आपला राईस एकदम परफेक्ट तयार झाला आहे। आता सर्व करते आहे आणि बघू शकता अगदीच 10 मिनिटात आपला हा राईस बनवून तयार होतो। अगदी काहीतरी वेगळं खावंसं वाटत असेल तर हा राईस नक्की ट्राय करून बघा। आणि राईसचे प्रकार तर भरपूर जणांना आवडतात, त्यामुळे हा राईस नक्की ट्राय करून बघा। कोणीही सहज बनवू शकतं हा राईस, खायलाही अगदी टेस्टी लागतो। तर नक्की ट्राय करून बघा। तर हा अगदी काहीच मिनिटात बनवलेला शेजवानचा फ्राईड राईस तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका। त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे माझ्या ज्या नवीन रेसिपीज असतील ते सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील। चला तर मग आता अशीच नवीन रेसिपी घेऊन भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये। तोपर्यंत सगळे हेल्दी राहा आणि हॅप्पी राहा।